विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा व्हिडिओ हा पूर्णपणे मी कुणासाठी तयार करतो लक्षात घ्या की जी मुलं जस्ट आता 10th एक्झाम दिलेली आहे, पास आउट झालेले आहेत आणि आता त्यांचा रिझल्ट लवकरच मिळणार आहे अशा मुलांसाठी। एक गोष्ट लक्षात घ्या की 10वीची एक्झाम दिली तुम्ही बाळांनो, खूप सोपा सिलेबस होता, आणि पेपर पॅटर्न इझी होता, ऑप्शन्स खूप होते, प्रत्येक टॉपिकला ऑलमोस्ट मॅथ्समध्ये 10 ते 15 मार्काचं वेटेज होतं म्हणूया आपण, आणि त्यामुळे तुम्हाला चांगले मार्क मिळणार आहेत, अगदी अबव 90%। म्हणजे तुम्ही SSCच्या रिझल्टची वाट बघताय, तुम्हाला मिळणार आहेत अबव 90%, तुम्ही खुश आहात। ओके, आता मी तुम्हाला ना माझं एक्झाम्पल देतो आणि माझ्या बाबतीत काय झालं मी तुम्हाला सांगतो क्लिअरली, आणि हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे, या मुलांसाठी लक्षात घ्या। बघा, SSCला खूप चांगले मार्क मला सुद्धा मिळाले होते। मला अजून आठवतंय की माझा रिझल्ट नव्हता लागला, पण ठीक आहे, एक 2 वर्षांनी मोठा माझाच एक रिलेटिव्ह होता म्हणूया आपण, त्यांचा रिझल्ट लागला होता, खूप कमी मार्क होते। ओके, ठीक आहे, फक्त मला कळालं होतं भेट नव्हती झाली। माझा रिझल्ट लागला, मला 10वीला पडले 82% मार्क। त्या काळात ते खूप चांगले मार्क होते बरं का, म्हणजे खूप असाच रिस्पेक्टेबल चांगला स्कोर होता, नाही हा विद्यार्थी हुशार आहे, बरं मी हवेतच होतो म्हणून खूप चांगले मार्क पडले म्हणून सगळेजण कौतुक करत होते, 80% 82% म्हणजे चांगले मार्क ना। ओके, मग तो जो माझा रिलेटिव्ह होता त्याचा HSCला ग्रुप क्लिअर झाला नव्हता। ओके, खूप कमी मार्क होते, म्हणजे इव्हन BSCलाच ॲडमिशन त्यानं घेतलं होतं। मुद्दा असा होता की जेव्हा हा रिलेटिव्ह माझ्या घरी आला तेव्हा मी त्याच्याशी बोललोच नाही। का? कमी मार्क पडलेत त्याला, तो जरा नाराज होता ना, कशाला त्याच्याशी बोलायचं, तो पुढे असलं तर मी लांब पळून गेलो म्हणूया आपण। ओके, म्हणजे मी टाळलं, कारण मी खूप खुश होतो ना, ह्याच्या दुःखात मी कशाला सहभागी होऊ, मला तर चांगले मार्क पडलेत ना, अशी माझी अवस्था होती लक्षात घ्या। म्हणजे मी यांच्याशी बोललो नाही। ओके, जाऊ दे, कॉलेजेस सुरू झाले, पहिल्या दिवशी पहिल्याच लेक्चरला मला कळालं की याचा काही उपयोगच नाही, आपल्याला काही येतच नाही। रिझन, मराठी मीडियममधून एवढे मार्क्स मिळाले होते, आणि 11वी सायन्स तर इंग्लिश मीडियम, ते सर काय बोलतोय तेच कळत नव्हतं। ओके, ठीक आहे, घरी गेलो काय बोललो नाही, कोण काय विचारत नव्हतं, कारण मी हुशार विद्यार्थी होतो ना, 10वीला एवढे मार्क पडलेत म्हणल्यावर। ओके, ठीक आहे, त्याच्यानंतर वडील म्हणले चला क्लास कोणता लावायचा, मी म्हटलं तुम्हीच चौकशी करा। मग त्यांच्या ऑफिसमध्ये कळालं की चला हा क्लास छान आहे कुठला तरी एक, मी क्लास जॉईन केला। क्लासच्या पहिल्या दिवशीच मला कळालं, अरे बापरे किती हुशार मुलं आहेत, त्यांना सरांच्या अगोदर सगळं येतं ना, आपल्याला तर काहीच येत नाही, कॉन्फिडन्स डाऊन झाला। ओके, आणि सांगू का तुम्हाला मी की 11th स्टँडर्डमध्ये मला म्हणजे 11वीला 41% मार्क पडले, एक्झॅक्टली हाफ। बघा, हे जे मार्कांची जे होतं ना ते निघून गेलं लक्षात घ्या। तरी देखील मला हिची आठवण नव्हतं आलं म्हणून आपण आपल्या रिलेटिव्हची की आपण त्यांच्याकडून काहीतरी सल्ला घेऊया, नाही। ओके, कारण का मी घरी खोटे मार्क्स सांगितले होते, 84% 11thला पडलेत म्हणून, मग क्लास पण चेंज करता आला नाही, सगळ्या गोष्टी तशाच निघून गेल्या। ओके, आणि लास्ट मोमेंटला आता जाणवलं की आपण पास सुद्धा होऊ शकणार नाहीये। ओके, मग क्लास चेंज केला, वडिलांशी बोललो हिम्मत करून, वडिलांनी मारलं नाही, ओरडलं नाही, क्लास चेंज केला, म्हणजे अगोदरच्या क्लासला भरलेली सगळी फी गेली वाया म्हणूया आपण, नवीन क्लासची थोडीफार फी आहे ती भरली, वडिलांनी नाही म्हणलं नाही, लक्षात घ्या। म्हणजे मला काय सांगायचं आहे की आपण आपल्या पालकांशी बोललं पाहिजे, घाबरून चुकीचं काहीतरी करण्यापेक्षा बोललं पाहिजे, लक्षात घ्या, ते आपल्या फायद्याचं आहे। बरं झालं, शेवटच्या 2 महिन्यात मी साताऱ्यातील केळकर सरांचा क्लास जॉईन केला होता, बेस्ट, आम्ही पहिलेच विद्यार्थी होतो सरांच्या बॅचचा, खूप चांगले मार्क्स पडले मला। ओके, पण जेव्हा रिझल्ट लागला ना, तेव्हा मला इंग्लिशमध्ये आणि आणखीन एका सब्जेक्टमध्ये, इंग्लिशमध्येच म्हणूया आपण, 48 मार्क होते। ओके, मग पप्पांच्या ऑफिसमध्ये पप्पांना कोणीतरी सांगितलं की 50% लागतात मार्क, 50 तरी पाहिजेत ना, 50 नाहीत इंग्लिशमध्ये, मग त्याला इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळणार नाही। तोपर्यंत सुद्धा मला ग्रुप म्हणजे काय ते माहीत नव्हतं। म्हणजे हे काय तुम्हाला लक्षात आलं का, 2 वर्ष 11th 12th केलं तरी मला ग्रुप म्हणजे काय माहीत नव्हतं। मी असं का सांगतोय तुम्हाला, काल 1-2 दिवसापूर्वी जो 12वीचा रिझल्ट लागलाय ना, बऱ्याचशा मुलांना 12thच्या माझ्यासारखंच ग्रुपिंग क्रायटेरिया सुद्धा माहीत नाहीये, रूल्स माहीत नाहीये की केमिस्ट्रीला और कुठले सब्जेक्ट आहेत हे सुद्धा माहीत नाहीये।
म्हणजे हे मुलं कमी पडली, माझ्यासारखंच म्हणूया आपण. ओके, पण झालं काय तुम्हाला मी क्लिअरली सांगतो की लकीली माझा ग्रुप तर क्लिअरच होता, त्यात मला 68 समथिंग% मार्क होते. क्लास चेंज केल्यामुळे सरांनी खूप चांगला अभ्यास आमच्याकडून करून घेतला होता, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ग्रुप तर क्लिअर झाला. ठीक आहे, पुढे इंजिनिअरिंग माझं कंप्लीट झालं 4 वर्षात, काही इश्यू नाही आहे बरं का. बरं, आता मला तुम्हाला काय सांगायचं आहे, तुम्हाला सगळ्यांना SSC मध्ये खूप छान मार्क मिळणार आहेत, अबोव 95%. ओके, तुमचं एक काम आहे की या 2 दिवसात तुमच्या रिलेटिव्हमध्ये, तुमच्या क्लोज फ्रेंडमध्ये जो कोण चांगला स्टुडंट आहे की ज्याला HSCला कमी मार्क मिळालेत, प्लीज अशा मुलांशी बोला, त्याची कारणं जाणून घ्या. आणि बोलताना ना बाळांनो एक रिस्पेक्टफुली, म्हणजे त्याला असे टोमणे मारताना पण असं वाटू नये. अगोदर ही मुलं दुःखात आहेत, लक्षात घ्या. ते दुःख मला माहिती आहे, मी पण होतो त्यातच म्हणूया आपण. म्हणजे हे पासआउट झालेल्या मुलांशी बोला. बरं, आता सांगतो, त्यांच्याशी बोलण्यापेक्षा मी आहे ना तुमच्या इथं, मी माझा अनुभव सांगतो ना. मी काय केलं की 10वीची जी 3-3.5 महिने सुट्टी होती ना, त्यात पुस्तक उघडलं नाही. अभ्यासाची सवयच निघून गेली होती, लक्षात घ्या. दिवसभर एन्जॉय केला फक्त मी. अभ्यास केला का? नाही केला. आता करायची वेळ आली तेव्हा एकदम हार्ड सिलेबस, अवघड, मग करण्याची इच्छा हळूहळू कमी होत गेली. दुसरी महत्वाची गोष्ट, 10th स्टँडर्ड पर्यंत काय होत होतं, युनिट टेस्ट झाली, प्रगती पुस्तक, घरी जायचं सही करण्यासाठी, लक्षात घ्या. ओके, सही घेतली जायची पालकांची. 11th-12th जेव्हा तुम्ही ज्युनियर कॉलेजमध्ये होता तेव्हा असलं सगळं बंदच होतं, लक्षात घ्या. मार्कलिस्ट हा प्रकार मिळतच नाही, आणि मिळालं तर तुमचं तुम्ही सही करून देऊन टाकता. कोण चेक करते एवढं? पण शाळेतले शिक्षक चेक करतात, लगेच सहीमध्ये इकडे तिकडे झालं तर. किंवा तुम्ही 10 वर्षात तुमच्या शालेय जीवनात बघितलं असेल की मॅडम 1-2 मुलांतर पकडतातच की जे दुसरी सही म्हणजे आपण सही करतात ते म्हणूया आपण. मग तसं होतं. आता मुद्दा काय मला म्हणायचा आहे बघा, लक्ष द्या की मी तुम्हाला सांगतोय काय ते की सुट्टीत तुम्ही पण जर एन्जॉय करण्यात घालवले असतील तर आत्ता जागे व्हा, अभ्यासाला सुरुवात करायची. ओके, आता होतं काय बघा, पहिली गोष्ट म्हणजे ना आपण मॅथ्सचा विचार करूया. मॅथ्स, आता मॅथ्सचं कसं आहे तुम्हाला मी सांगू का की तुम्ही जॉमेट्री, अल्जेब्रा जे शिकलाय ना, जॉमेट्रीमध्ये सर्कल असेल, सिमिलॅरिटी असेल, ओके, ते ट्रायंगलचे थेरम असला काय प्रकारच असणार नाही. आता फक्त आणि फक्त जास्तीत जास्त ट्रिग्नॉमेट्री असणार आहे. ओके, आणि मग काय उपाय, मग ट्रिग्नॉमेट्रीसाठी बेसिक फॉर्म्युले आले पाहिजेत, आणि खूप फॉर्म्युले असतात, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही जेव्हा 11th स्टँडर्डमध्ये जाणार ना तेव्हा फॉर्म्युल्यावरती फोकस केला पाहिजे. आलं का लक्षात तुमच्या? आणि ग्रुप जे म्हणतो ना आपण, त्यात मेनली मार्क्स पकडले जातात. PCM एक ग्रुप असतो, PCB ग्रुप असतो, आणि काही मुलं काय करतात की दोन्ही ग्रुप ठेवतात, म्हणजे त्यांचा PCM PCB. पण ॲक्च्युली 11वी पर्यंत ठीक आहे, 12th मध्ये एकच ग्रुप असलेला बरं असतं, लक्षात घ्या. ओके, आता मुद्दा काय बघा, मी सांगतो समजावून तुम्हाला की काय होतं की तुम्हाला आठवत असेल की SSCला तुमचा जो सिलेबस होता ना, टॉपिक छोटे छोटे असतात, लक्षात घ्या. ओके, आणि त्या टॉपिकमध्ये पॉईंट्स पण जास्त नसतात आणि वेटेज जास्त असल्यामुळे त्यातले जास्तीत जास्त क्वेश्चन्स हे विचारले जातात, हे लक्षात घ्या. बरोबर आहे, सांगा बघू. मग आता मी काय सांगतो ते लक्ष द्या की आता मात्र काय होणार आहे की आता समजा एक 12th मधला टॉपिक घेऊया, P ब्लॉक. 60 to 70 पेजेस आहेत रे त्याचे, 60 to 70 पेजेस. पुन्हा फिजिक्समधला इलेक्ट्रोस्टॅटिक सारखा टॉपिक, ह्यांचे पेजेस खूप जास्त आहेत, क्वेश्चन्स खूप आहेत, वेटेज कमी असतं. त्यामुळे तुम्ही काय केलं पाहिजे की तुम्ही एक त्या टॉपिकचं ॲनालिसिस परफेक्ट केलं पाहिजे की त्या टॉपिकमधले कुठले क्वेश्चन्स इम्पॉर्टंट आहेत, CETसाठी कोणते क्वेश्चन्स आत्तापर्यंत आलेत हे ॲनालिसिस करून त्याप्रमाणे प्रॅक्टिकली परफेक्ट स्टडी केला पाहिजे. आता आमच्या इथं आम्ही सह्याद्री ऑनलाईन कोचिंग क्लासेस सुरू केलेत, आणि आमचं पहिलं टार्गेट काय असतं की थेअरी कन्सेप्ट क्लिअर करणं. मग माझ्या क्लासचा तो एक फायदा होतो किंवा आम्ही जे ऑनलाईन कोचिंग प्रोव्हाइड करतो याचं पहिलं बेनिफिट काय की याची भीती राहतच नाही, ग्रुप क्लिअर होणारच, लक्षात घ्या. का? कारण मला माहिती आहे 5, 10, 15 वर्षाचे पेपर माझ्याकडे आहेत, त्या टॉपिकचा ॲनालिसिस मी करतो, ते क्वेश्चन जे आहेत ना ठराविक तेच सारखे रिपीट होतात बाळांनो. पण तुमचं पहिल्याच वर्षी तुम्हाला या गोष्टी माहीत नसतात ना, मग त्यासाठी आम्ही आहे ना. मग आता ऑनलाईन कोचिंग क्लासेसमध्ये आम्ही काय करतोय की रेग्युलरली एक लेक्चर प्रोव्हाइड करतोय. ओके, त्याच्याशी रिलेटेड MCQs डिस्कस केले जातात, व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केला जातो, त्याच्यावरतीच तुमचे डाऊट्स सगळे क्लिअर होतात. पर्सनल फोन कॉल तुम्ही मला करू शकता. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं रेकॉर्डेड लेक्चर्स असणार आहेत. ओके, म्हणजे तुम्हाला ते लेक्चर्स प्रोव्हाइड केल्यानंतर तुम्ही कितीही वेळा ते लेक्चर्स बघू शकता. 1-2 वर्ष तुम्ही लेक्चर्स तुमच्याकडे असणार आहेत. ओके, म्हणजे ऑनलाईन कोचिंगचे फायदे खूप आहेत. आता माझ्याकडे जर ऑनलाईन कोचिंगला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, ओके, तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. ॲक्च्युली तो स्क्रीनवरती नंबर आहे, हा आता आमच्या मुलाचा नंबर आहे, तुम्ही याच्यावरती कॉल करू शकता.
आणि मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय बघा, मी तुम्हाला असं नावमेद करत नाही आहे. आमच्या कोचिंग क्लासेसमध्ये जास्तीत जास्त तयारी ही 100% तयारी CET आणि नीटची तयारी करून घेतली जाते. जेई मेन्स आणि ॲडव्हान्सकडं मी वळत नाही आहे, लक्षात घ्या. कारण माझं स्पष्टपणे म्हणणं काय की CETच्या मार्कावर आपल्याला VJTI, COAP बेस्ट कॉलेजेस आहेत हे आपल्याला मिळत आहेत, लक्षात घ्या. मग जेई मेन्स आणि ॲडव्हान्सकडं मुलं जात आहेत. मी तुम्हाला काय सांगतो, तुम्ही आजूबाजूची उदाहरणं बघा बाळांनो. मी केली तशी चूक करू नका. बरीचशी मुलं तुम्हाला अशी मिळतील की ज्यांनी लाखो रुपये भरलेत अकॅडमीजमध्ये आणि आता ग्रुपसुद्धा क्लिअर नाही आहे. मी अकॅडमीला दोष देत नाही आहे. मी जेईची तयारी करू नका, तुम्हाला डिमोटिवेट करतोय असं पण नाही आहे. पण जेईची तयारी तुम्हाला जर करायची असेल तर ती 8th स्टँडर्डपासून सुरुवात केली पाहिजे होती. तुम्हाला खरोखर मनापासून करायची आहे का, तुम्हाला अभ्यास करायची तयारी आहे का, हे विचार करा आणि मग ती जेईकडे वळा. जरी जेईकडे गेला तर तिथं तर 75% लागतात IITसाठी, हे लक्षात घ्या. जिथं ग्रुप म्हणजे 50% सुद्धा क्लिअर होत नाहीये, 75% अवघड जात आहे मुलांना, लक्षात घ्या. म्हणजे जेईमध्ये चांगले मार्क पडलेत आणि ग्रुप क्लिअर नाही असं पण होऊ शकतं. मग मित्रांनो, मी माझ्या चुका तुमच्याशी शेअर केल्यात, लक्षात घ्या. कुणासाठी 10th पास आउट झालेल्या मुलांसाठी मी सांगतोय, लक्षात घ्या. मग कसं आहे, तुम्ही त्या चुका करू नका. ओके. आणि तुम्ही जर माझ्याकडे जॉईन झाला ऑनलाईन कोचिंग क्लासला तर 2 वर्ष फुल सपोर्ट तुम्हाला असणार आहे. कुठलाही बाहेरचा ऑफलाईन क्लास लाखो रुपये भरायची गरज नाही आहे, लक्षात घ्या. आणि सध्याच्या COVID-19 सारख्या परिस्थितीत म्हणूया आपण, आम्ही आमच्या कोचिंगची फी अतिशय कमी ठेवलेली आहे. तुम्ही इमॅजिन सुद्धा करू शकणार नाही एवढी कमी फी आहे. कारण मला जाणीव आहे, गेल्या वर्षी आमची फी होती ना त्याच्यात निम्म्यापेक्षाही कमी फी आम्ही ठेवली यावर्षी. रिझन, सगळ्यांची परिस्थिती वाईट आहे, अगदी लक्षात घ्या. आणि फीसाठी लाखो रुपये घेणारे क्लासेसचा मला राग येतो अशा वेळेत. बाळांनो, परिस्थिती काय आहे तुम्ही पण लक्षात घ्या. एक गोष्ट मी क्लिअरली सांगतो तुम्हाला की कुठलंही कोचिंग ठीक आहे असं तुम्हाला गॅरंटी देणार नाही आहे की माझ्याकडे या 1 लाख रुपये भरा, गॅरंटी तुमचा रिझल्ट चांगला लागणार. नाही लागणार. का लागणार सांगा बघू. तुम्ही केलं तर लागणार आहे ना, आणि तुमच्याकडून तसं करून घेणार आहे आम्ही इथं म्हणूया आपण. आणि कसं असतं माहिती आहे का, लक्षात घ्या की थोडंसं ना डेडिकेशन हवं आहे. या गोष्टी असल्या की रिझल्ट चांगला लागतोच. एक मोह टाळायला लागतोय, ओके, चुकीची संगत टाळायला लागते. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं वर्षभर 2 वर्षात मी तुमच्यावर असणार आहे. तुम्ही ॲडमिशनसाठी कॉल करा. तुम्हाला एक्स्ट्रा काय माहिती हवी असेल ती पण घ्या तुम्ही. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.